गोव्यातला IIT प्रकल्प. गोव्यातला IIT हा महत्त्वाचा प्रकल्प गेली अनेक महिने चर्चेत आहे. या संदर्भात कोणी कितीही विरोध केला तरी सांगे इथं IIT प्रकल्प होणारच आणि येत्या 6 महिन्यात सांगे इथल्या IIT प्रकल्पाची पायाभरणी होणार असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगितलं होतं. या प्रकल्पाचा शेतकऱ्यांनी आणि स्थानिकांनी तीव्र नाराजीसह कडक विरोधही केला होता. त्यामुळं परिसरात नेहमी वातावरण तापलेलं पाहायला मिळायचं. आता मात्र या प्रकल्पासाठी सांगेतली जमीन योग्य नसल्याचं या शेतकऱ्यांना समजलंय. त्यामुळं सांगेवासीय खुश झालेत. आता हा प्रकल्प नेमका कुठे उभे राहणार हा प्रश्न समोर आहे. नुकतंच शिक्षण खात्याच्या अप्पर सचिव कविता चौहान यांनी सांगे इथली जमीन ही IIT प्रकल्पासाठी योग्य नसल्याचं म्हटलंय. त्यांनी त्याचं पत्र या शेतकऱ्यांना पाठवलंय. यावरून सांगेत IIT होणार नाही हे स्पष्ट झालंय. सांगे नाही तर मग कुठे होणार हा IITचा प्रकल्प हा सध्या गोवेकरांना प्रश्न पडलाय. याबाबत मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना विचारलं असता त्यांनी IITसाठी नवी जागा शोधण्याचं काम सुरू केलं असल्याचं म्हटलंय. पण IITची नवी जागा सांगेत असणार की दुसऱ्या ठिकाणी यावर भाष्य करणं मुख्यमंत्र्यांनी टाळलंय. त्यामुळं गोव्यातला IIT प्रकल्प कुठे होणार याबाबत सस्पेन्स कायम आहे. पण IITचा प्रकल्प गोव्यातच होणार याबाबत मुख्यमंत्र्यांनी शाश्वती दिली आहे. गेल्या अनेक वर्षापासून IITसाठी कायमस्वरूपी जागा शोधण्याचे प्रयत्न राज्य सरकारकडून सुरू होते. सांगे, काणकोण, वाळपई आणि आता पुन्हा सांगे असा प्रवास करणाऱ्या या शिक्षण प्रकल्पासाठी सांगे तालुक्यातल्या कोटाली परिसरातील जमीन राज्य सरकारनं स्थानिकांचा विरोध डावलून सीमांकित करत त्याचा अहवाल केंद्राकडे पाठवला होता. याला या भागातल्या शेतकऱ्यांनी प्रखर विरोध करत आमरण उपोषण चालू ठेवलं होतं. या संबंधी नागरिक आणि शेतकऱ्यांचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार सुरू होते. यावरून सांगेत IIT होणार नाही हे स्पष्ट झालं असलं तरी आता हा प्रकल्प नेमका कुठे उभे राहणार हा प्रश्न बाकी आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला नक्की कळवा.